नमस्कार. रुचकर मेजवानी मी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. गोकुळाष्टमी, कृष्ण बाप्पाचं आवडतं काय? दही, लोणी, दूध. तर आज मी तुम्हाला दाखवते मिष्टी दही आणि ही रेसिपी माझ्या सुनेनी मला शिकवली कारण ही बंगाली रेसिपी आहे. सुरुवात करूया. आपण इथे साखर घेतोय 3 टेबलस्पून आणि ह्यात आपण थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे 1 टेबलस्पून पाणी घालायचं फक्त. आणि साखर पूर्णपणे वितळायची आणि ती थोडीशी ब्राऊन करायची आपल्याला, गोल्डन ब्राऊन. आता हे थोडंसं गोल्डन ब्राऊन होत आलेलं आहे, पण अजून थोडं झालं पाहिजे कारण मिष्टी दहीचा कलरच तसा असतो. कलर येतो आहे. येस, कलर आलाय. आता आपण ह्याच्यात थोडं थोडं करून दूध टाकायचंय. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचे. आधी साखर पूर्ण त्याच्यामध्ये वितळली पाहिजे. यातली सगळी साखर होती ती वितळलेली आहे. आता आपण ह्यात घालूया 3 टेबलस्पून मिल्क पावडर. आणि आता हे थोडंसं आटवून घ्यायचं दूध आपल्याला, त्यामुळे एक 15 ते 20 मिनिटं वाट बघायची. दूध बराच वेळ आटवायला लागतं, पण त्याच्याऐवजी जर त्याच्यात तुम्ही थोडीशी मिल्क पावडर ॲड केली तर दूध पटकन घट्ट होतं. ही इकडे टीप झाली. हे थोडंसं आटलेलं आहे. तर आपण आता काय करूया, गॅस बंद करूया आणि ह्याला थोडंसं थंड करायचं आपल्याला आणि मगच ह्याच्यामध्ये आपण दही घालणार आहोत. आता हे थोडंसं थंड झालेलं आहे, लुकवॉर्म झालेलं आहे. आता इथे मी हंकड घेतलेलं आहे, ते थोडंसं मिक्स करते. 3 टेबलस्पून आहे. त्यातलं थोडंसं दूध आपण ह्याच्यात घालूया. कारण आपण डायरेक्टली त्याच्यात टाकलं तर मग त्याला गठ्ठे गठ्ठे होणार त्याचे. मग आपण इथे छान असं स्मूथ करून घेऊया हे दही. छान स्मूथ झालेलं आहे. आपण हे आता यात घालूया या मिश्रणामध्ये. आणि छान असं पुन्हा मिक्स करायचंय. गॅस अजिबात पेटवायचा नाहीये. बघा आता हे छानपैकी मिक्स झालेलं आहे. कुठेही गठ्ठे नाहीये, तुमचं गुठळी वगैरे काही दिसत नाहीये. छान अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता आपण एक चिनी मातीचं छानसं भांडं घेऊया. तुम्ही स्टीलच्या भांड्यात लावलं तरीही चालणार आहे, असं काही नाहीये. आणि आता हे ह्याच्यामध्ये पोर करूया. आणि आता ह्याच्यावरती आपण बदाम पिस्ता जो कट करून घेतलेला आहे तो घालूया. आणि हे दही, मिष्टी दही सेट व्हायला साधारण 8 ते 9 तास लागतात. त्यामुळे हे असंच ठेवायचंय आणि वाट बघायची. तर 8-9 तास झालेले आहेत आणि आपलं छान मिष्टी दही जे आहे ते छानपैकी सेट झालेलं आहे. तर ह्या गोकुळाष्टमीला तुम्ही हे घरी बनवा, विकत आणायला जाऊ नकात. आणि मला कमेंट्समध्ये कळवा की ते कसं झालेलं आहे. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी पाहत राहायचंय रुचकर मेजवानी.